नमस्कार, मी रुपाली। आरकेज मल्टी टॅलेंट चॅनल मध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज आपण एक सुंदर अशी रेसिपी करणार आहोत जिचं नाव आहे डालमा राईस। ही आपल्या भारतातल्या ओरिसा या प्रांतातली ट्रॅडिशनल किंवा आपण पारंपरिक म्हणू त्याला पारंपरिक रेसिपी आहे डालमा राईस। ही एक ऑथेंटिक आणि सात्विक रेसिपी आहे। सात्विक याच्यासाठी की जे जगन्नाथपुरीचं मंदिर आहे त्या मंदिरात जे 56 भोग प्रसाद म्हणून दाखवले जातात, देवाला दाखवले जातात, त्यात हा एक प्रकार असतो डालमा राईस। यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वापरल्या जातात आणि ही एक सात्विक आणि प्रसादासाठी वापरली जाणारी रेसिपी असल्यामुळे ही पूर्णपणे तुपात आणि कांदा लसूण विरहित बनवली जाते। या डालमामध्ये एक विशिष्ट प्रकारचा ओरिसा स्टाईलचा मसाला वापरला जातो, त्याला पंचकोरम मसाला म्हणतात। तो मसाला कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला आता सांगणार आहे। चला तर मग किचनकडे वळूयात। डालम्यासाठी आपण डाळ भिजवलेली आहे। तुरीची एक वाटी डाळ घेतली आहे आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे। या दोन डाळी डालमासाठी कंपल्सरी आहेत। आणि दोन चमचे चण्याची डाळ घेतली आहे। जर तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घाला, नाहीतर नाही घातली तरी चालते। पण चण्याची डाळ जर घातली तर आपण एक 10 मिनिटं याला भिजवणार आहोत। आता मी हे कुकरमध्ये डाळ घालते। यात आपण आता एक चमचा हळद घालणार आहोत आणि डालम्यासाठी ज्या महत्वाच्या चार भाज्या आहेत त्या कंपल्सरी तिकडे घातल्या जातात, ओरिसामध्ये या भाज्या घातल्या जातात, त्या आपण घालणार आहोत। एक म्हणजे हिरवी साल असलेला पम्पकिन, जर तुम्हाला नाही मिळाला तर आपण लाल पम्पकिन पण वापरू शकतो। पम्पकिन भोपळा याचा एक 10 ते 12 तुकडे मी घेतलेले आहेत। एक केळी घेतलेली आहे, कच्ची केळी घेतलेली आहे। आपण याच्यात साल काढून याचे मोठे मोठे तुकडे करून घेणार आहेत। तुम्ही पाहिलंच असेल की भाज्याचे मी मोठे मोठे तुकडे केलेले आहेत। आपण मोठेच तुकडे वापरणार आहोत याच्यात, कारण आपण डाळीबरोबर हे शिजवतोय, त्यामुळे छोटे तुकडे जर केले तर ते शिजून पूर्ण ते पीठ होऊन जाईल, म्हणून आपण हे मोठे मोठे तुकडे घेतोय। मी ही कापलेली केळी डाळीत घालते। त्यानंतर एक छोटं वांगं मी कापून घेतलेलं आहे आणि 10 ते 12 शेवग्याचे तुकडे घेतलेले आहेत। ह्या चार भाज्या याच्यामध्ये कंपल्सरी घातल्या जातात। त्यानंतर आपल्याला आवडीप्रमाणे तुम्ही दुसऱ्या भाज्या घालू शकता। मी आता याच्यामध्ये बटाटा घेतला, एक छोटा बटाटा घेतलेला आहे, तोही मोठ्या मोठ्या आकारात कापलेला आहे। एक गाजर घेतलेला आहे। तुम्ही अजून याच्यामध्ये रॅडिश, मुळा किंवा बीन्स सुद्धा वापरू शकता। माझ्याकडे एवढ्या भाज्या होत्या तेवढ्या मी घातलेल्या आहेत। आता याच्यामध्ये आपण दोन टोमॅटो घालणार आहोत। हे टोमॅटो अजिबात चिरायचे नाही आहेत, हे असेच याच्यात ठेवायचे आहेत आपल्याला। आणि ह्या भाज्या भिजतील एवढं पाणी घालायचं आहे। याच्यात आपण आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। कुकरची आम्ही आता 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे। आपल्या कुकरची वाफ झाली आहे, हे पहा, भाज्या सर्व तशाच्या तशा आहेत। एकही भाजी पूर्ण अशी शिजलेली हे झालेली नाही, गळालेली नाही आहे। आणि आता हे जे टोमॅटो आहेत ते आपण आता बाजूला काढून घेणार आहोत। फोडणीसाठी मी कढई ठेवलेली आहे। आता याच्यामध्ये आपण तूप घालून घेणार आहोत। हा जो डालमा आहे हा ओरिसामध्ये पूजेचा प्रसादासाठी वापरला जातो। जगन्नाथपुरीला जे 56 भोग दाखवले जातात त्याच्यात हा वापरला जातो, त्यामुळे याच्यात तेलाचा वापर केला जात नाही, तुपातच याची फोडणी केली जाते। तूप आपलं तापलंय, याच्यामध्ये आपण 3 ते 4 दालचिनीचे तुकडे टाकलेत, नंतर तेजपत्ता टाकलाय। या डालम्यासाठी एक विशिष्ट प्रकारचा मसाला इथे वापरला जातो, त्याला पंचपोरम मसाला म्हणतात। पंचपोरम मसाला म्हणतात। आणि याच्यामध्ये 5 प्रकारच्या वस्तू वापरल्या जातात, त्या म्हणजे जिरे, मेथी आणि मोहरी, बडीशोप आणि कलौंजी, ज्याला आपण कांद्याचं बी म्हणतो, त्या साईडला ओरिसा साईडला याला काला जिरा म्हणतात। ह्या 5 वस्तूंचं समप्रमाणात मिश्रण घेतलं जातं आणि याला पंचपोरम मसाला म्हणतात। याच्याशिवाय डालमा अपुरा आहे
त्यामुळे हे आपण मसाला घालणार आहोत. एक चमचा आलं, किसलेलं आलं घातलंय. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. आता हा पंचकोरम मसाला आपण घालणार आहोत. हे सर्व मसाले जे घातलेत आपण, हे अजिबात जळू द्यायचे नाहीत, फोडणी करपू द्यायची नाहीये, खमंग फोडणी द्यायची आपल्याला. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालतोय. अर्धा चमचा तिखट घालते. तर आपण जे टोमॅटो शिजवून घेतलेले आहेत कुकरमध्ये ते घालणार आहे आणि ते चमच्याने असे स्मॅश करून घेतले. आपले मसाले चांगले भाजले गेलेत. आता याच्या आपण मध्ये आपण ही जी डाळ आहे शिजवलेली ते घालणार आहोत. अजिबात स्मॅश वगैरे काही करायची नाही आहे, डाळ जशीच्या तशीच आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने डाळ आणि भाजीचं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. एक उकळी काढून घ्यायची आहे या डाळीला. आपल्या दालमाला उकळी फुटलेली आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि याला एक तडकासाठी फोडणी करून घ्यायची आहे. पॅनमध्ये मी एक चमचा तूप घेतलेला आहे. त्यात त्यात काळी मिरी घालते. त्यानंतर लाल मिरची, वाळलेली लाल मिरची, बॅडगी मिरची म्हणतो आपण याला, ती घातलेली आहे. एक चमचा जिरा पावडर आणि हिंग. आता हा तडका मी भाजीवर घालतीये आणि वरून थोडीशी कोथिंबीर. हा तयार झालाय. हा दालमा जो आहे ओरिसामध्ये प्रत्येक घरामध्ये आठवड्यातून एकदा तरी नक्कीच बनतो, एवढा तिकडे प्रसिद्ध आहे. आपला दालमा राईस तयार झालेला आहे. या भाज्या सुद्धा बघा किती व्यवस्थित शिजलेल्या आहेत, जरा सुद्धा तुकडे झालेले नाही आहेत भाजीचे आणि फोडणी छान बसलेली आहे. हा दालमा तिथे साध्या आपल्या पांढऱ्या भाताबरोबर आपण खाऊ शकतो. तुम्हाला जर ही ओडिसा स्टाईल दालमा राईसची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत नवनवीन रेसिपी बनवत रहा, खात रहा आणि मजेत रहा. थँक्यू.